टू अवर चॅनल पिक इज ऑल इन वन. आज आपण बेसिक मेहंदीचा 3rd लेसन शिकणार आहोत. तुम्ही आधीच्या लेसनची प्रॅक्टिस केलीच असेल, तरी आपण आज सुरुवात करताना चेक्स काढूयात, म्हणजे आणखी प्रॅक्टिस होईल. चला तर मग आपण आता शेप्स शिकूयात. हाफ सर्कल काढून त्यात डिझाईन काढू. हाफ कोयरी काढून त्यात चेक्स काढू. हाफ सर्कलच्या आकारात फुलं व त्यात कोण एकसारखं पुढे मागे घेत शेडिंग करूया. मेहंदीमध्ये शेडिंग छान दिसते व लवकर काढली जाते, तरी तुम्ही शेडिंगची देखील छान प्रॅक्टिस करा. असेच अनेक प्रकार काढूयात, पण तुम्ही याचीही प्रॅक्टिस नक्की करा.
नेक्स्ट लेसनमध्ये आपण आणखी काही शेप शिकणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. घरी राहा, सुरक्षित राहा, लेसनची प्रॅक्टिस करत राहा. थँक्यू.